कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भाईत पडिल्ल्या मांजराचे उदपालोच्या दलान केले यशस्वी रक्षण. कारवार. भाईत पडिल्ल्या मांजराचे उदपालोच्या दलान यशस्वी रक्षण केल्ली घटना शिर्शी हिंगा मराठी कोंपात घडली. उदपालोच्या कर्मचाऱ्यान धारसाल मांजराचे रक्षण करणं मानवतेचे उत्कृष्ट उदाहरण घालून दिले. प्राणी असू किंवा मनुष्य मदत करचे हे आमगेले कर्तव्य असा हे या घटनेतल्यान परत एक पटी दिसून आयले. मराठी कोंपातल्या राजेश्वरी हमगेले पोशिले मांजर चुकून भाईत पडले. ही खबर उदपालोच्या दलाक कळताच ताबडतोब उदपालोच्या दलान घटनास्थळा हजर जावन शिताफीन बचाव कार्य करणं मांजराक सुखरूप भायर काढले. या बचाव मोहिमेत स्थानिक अधिकारी राजेश एम राणे तसेच कर्मचारी धर्मप्पा, सुनील, दुंडप्प, जुबेर आणि बसवराज हिमी सहभाग घेतलो. या घटनेमुळे उदपालोच्या कर्मचाऱ्याला तत्परतेचे आणि कर्तव्यनिष्ठेचे सगळीकडे कौतुक जाते असा. ನೋಡಪ್ಪ ಉಸಿರು ಆಡ್ತೈತಿ ನೋಡ್ರಿ ನೀವು ಹಗ್ಗ ಹಗ್ಗ ಬಿಡಿಸ್ಕೊರನ್ನ ಹೊಸನ ಒಬ್ರಿಗೆ ಬರ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಹಗ್ಗ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. गरजेच्या जाग्यार नाल न बांधता नाकत्या जाग्यार काम स्थानिकालो आरोप. कारवार. गोकर्णात राज्य महामार्ग 143 मुळकेरी भागात खूप गरजेच्या जाग्यार नालो बांधचे सोडणं नाकत्या जाग्यार काम सुरू असलेल्या कारणान स्थानिकान तीव्र आक्षेप व्यक्त केला. या चुकीच्या कामामुळे पावसात पूर येवची भय व्यक्त जाते असा. स्थानिक नागरिकांनी सांगले की हिंगा उदकाचो प्रवाह कमी आशिल्ल्यान कामाची गरज ना. गुत्तेदार मनमानी पद्धतीन काम करते असतात. पावसाळ्यात नागरिकांक त्रास किंवा अपघात जाल्यार त्याची जबाबदारी गुत्तेदार आणि संबंधित विभागाचेर उरतली असो इशारो त्यांनी दिलो. एकूण जनतेच्या सोयीसाठी जावच्या कामाऐवजी गैरसोय वाडोवचे काम जाते आशिल्ल्यान स्थानिकांमध्ये नाराजगी व्यक्त जाते असा. ಇಲ್ಲಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಆ ಕಡೆ ನೀರು ಹೋಗಬೇಕಾಯಿತು, ಇಲ್ಲಿ ಬೆಳೆದಿದ್ದ ಜಾಗದಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲೂ ಮಾಡಬೇಕು, ಆದರೆ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕಾಯ್ತು. ಫಸ್ಟ್ ಪ್ರಿಯಾರಿಟಿ ಅಲ್ಲಾಗಿತ್ತು. सत्य, धैर्य, भक्ती आणि सेवाभावनाचं साक्षात रूप आशिले जीवसृष्टीचे कष्ट पयस करचे श्री हनुमान जयंती निमित्तान
भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी क्षेत्रातल्या वेगवेगळ्या देवस्थानांक भेट दिली. कारवार शहरातले श्री मारुती मंदिर, चेंडियाचे श्री मारुती मंदिर, श्री अंबाभवानी संतोषी माता मंदिर, अमदळी मुगदाचे श्री मारुती मंदिर, मुगदा कॉलनीचे श्री मारुती मंदिर, तसेच बेलांबरचे श्री मारुती मंदिर, चित्ताकुला सी बड कॉलनी श्री मारुती मंदिर, बिरतुळबाग श्री मारुती मंदिर आणि कडवड श्री मारुती मंदिर हांगा भेट दिवन पूजा अर्चा करून देवाचे दर्शन घेतले आणि प्रभू रामचंद्राचे परमभक्त श्री हनुमान देव सगळ्याक सुख शांती समाधान आणि समृद्धी दिवू अशी प्रार्थना केली. यावेळार कारवार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सुभाष गुणगी, अंकोला मंडळाचे माजी अध्यक्ष संजय नाईक तसेच कारवार अंकोला मंडळाचे पदाधिकारी प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात व्हायची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टिक पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.